लास्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण स्लोप ऑफ लाईन बरोबर आहे. जर सपोज आपण एक्स ॲक्सिस आणि हा वाय ॲक्सिस आहे बरोबर आहे. हा सपोज ओरिजिन आहे. एक लाईन काढली, लाईन ड्रॉ केली. ही लाईन जर अशी असेल, ही लाईन अशी असेल आणि आपण या लाईनचा जर विचार केला तर राईट हँड साईडला जाताना ही लाईन अपवर्ड चालली आहे ना, तर स्लोप ऑफ धिस लाईन काय असायला पाहिजे, पॉझिटिव्ह असायला पाहिजे. काय असायला पाहिजे, पॉझिटिव्ह. सपोज वी ड्रॉ अनदर लाईन दिस. ओके, या लाईनचा जर आपण विचार केला तर जसं आपण राईट हँड साईडकडे जात आहे तसं ही लाईन डाऊनवर्ड जात आहे. तर ही जी लाईन आहे या लाईनचा जो स्लोप आहे तो कसा आहे, निगेटिव्ह आहे. इफ यू थिंक अबाउट द एक्स ॲक्सिस और एनी लाईन विच इज पॅरलल टू द एक्स ॲक्सिस, याचा जर विचार केला तर मला सांगा राईट हँड साईडला जात असताना अपवर्ड नाही डाऊनवर्ड नाही, म्हणून ही जी लाईन आहे या लाईनचा जो स्लोप आहे तो किती आहे, तर 0 आहे. तो किती आहे, 0 आहे. तुम्ही वाय ॲक्सिसचा जर विचार केला या ठिकाणी, तर स्लोपचा जर विचार केला तर मला एखाद्या व्हेकलचा विचार करा, एखाद्या गाडीचा विचार करा. ही गाडी अपवर्ड जात आहे, स्लोप पॉझिटिव्ह. डाऊनवर्ड येत्या राईट हँड साईडकडे जाताना स्लोप निगेटिव्ह बरोबर आहे. सरळ चाललेल्या अपवर्डने डाऊनवर्डने स्लोप 0. आणि आता जर व्हेकलचा विचार केला तर अशी अपवर्ड इनफायनाइट स्लोप झाला, नॉट डिफाईन्ड स्लोप झाला. ठीक आहे, हे सर्व आपण लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलं. आता जर आपल्याला स्लोप काढायचा असेल तर तो कसा काढायचा, हाऊ टू कॅल्क्युलेट द स्लोप, तो पॉईंट आपल्याला या लेक्चरमध्ये कव्हर करायचा आहे. ठीक आहे, आता बघा अगेन सपोज दिस इज एक्स ॲक्सिस, दिस इज y axis. Okay, this might be the origin, x and y. आता सपोज आपण याच्यामध्ये एक लाईन काढली. ठीक आहे, ही एक लाईन काढली, लाईन L1 चं काहीतरी इन्क्लिनेशन आहे. इन्क्लिनेशन ऑफ लाईन, इट इज द अँगल मेड बाय लाईन विथ पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिस. सपोज हा जो अँगल आहे, हा जो या ठिकाणी थीटा आहे, थीटा रिप्रेझेंट द इन्क्लिनेशन, तो 30 डिग्री आहे. किती आहे, 30 डिग्री. आता सपोज आपण दुसरी एक लाईन ड्रॉ करू. ठीक आहे, दुसरी एक लाईन ड्रॉ केली आपण आणि ही लाईन सपोज L2 आहे आणि याने सुद्धा केलेला जो अँगल आहे हा किती आहे, 30 डिग्री आहे. जर खरोखर या L1 आणि L2 या दोन्ही लाईनने पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस सोबत केलेला अँगल जर 30 असेल तर याचा अर्थ सिंपल आहे की ह्या दोन लाईन एकमेकांना पॅरलल आहे. काय, पॅरलल आहे. ह्या दोन लाईन एकमेकांना काय, पॅरलल आहे. इंक्लिनेशन ऑफ बोथ लाईन्स इज सेम. इंक्लिनेशन काय, सेम आहे. इट सिम्पली मीन्स दॅट L1 and L2 आर पॅरलल लाईन. सी हियर L1 and L2 are parallel lines. ओके, ह्या ज्या लाईन्स आहे ह्या लाईन कशा काढलेल्या आपण, ज्या की एकमेकांना पॅरलल आहे. आता बघा स्लोप ऑफ लाईन काय डिफाईन केला जातो. स्लोप जर आपल्याला लाईनचा पाहिजे असेल, स्लोप ऑफ अ लाईन इज इक्वल टू टॅन ऑफ थिटा. म्हणजे जो अँगल आहे, जी इन्क्लिनेशन आहे, याचा जर टॅन काढला तर तुम्हाला काय भेटते, स्लोप ऑफ अ लाईन भेटते. काय भेटते, स्लोप ऑफ अ लाईन मिळते. स्लोप ऑफ अ लाईन which is represented by m is equal to tan theta. आता बघा सपोज लाईन L1 चा स्लोप ऑफ लाईन L1 पाहिजे. त्याचा स्लोप म्हणजे आपण म्हणू की m1 is equal to tan of किती, 30 डिग्री. बरोबर आहे. स्लोप ऑफ लाईन L2, याचा स्लोप जो आहे तो म्हणू की आपण m2 इज इक्वल टू टॅन. आता L2 ने केलेला अँगल जो आहे, सुद्धा किती, 30 आहे. टॅन ऑफ 30 डिग्री. मला सांगा टॅन 0 टॅन 30 किती होते, 1/√3 इज इक्वल टू 1/√3. बघा ह्या दोन्ही लाईनने केलेला अँगल इन्क्लिनेशन काय, सेम आहे. तर या दोन्ही लाईनचा जो स्लोप आहे, जो चढ आहे, तो सेम आहे. बरोबर आहे ना. मग म्हणून एक वाक्य तुम्ही नेहमी लक्षात ठेवायचं आहे, पॅरलल
lines have the same slope. Parallel lines have the same slope. पॅरलल लाईनचा जो स्लोप आहे तो कसा असतो, सेम असतो, सारखा असतो. काय असतो, सारखा. किंवा दुसऱ्या प्रकारे तुम्ही म्हणू शकता की इफ टू लाईन्स आर पॅरलल टू इच अदर देन बोथ लाईन्स हॅव द सेम स्लोप. बोथ लाईन्स हॅव द सेम स्लोप. कीप इन माइंड, तुम्हाला हे लक्षात ठेवावंच लागणार आहे की जर तुम्हाला इव्हन कधी कधी दिलं असेल की इफ these two lines are parallel to each other, if the slope of one line is given something, what is the slope? पण या लाईनचा जो स्लोप आहे तो त्याचा असेल. जसं L1 चा स्लोप जर 1/√3 आला असेल तर L2 चा स्लोप सुद्धा 1/√3 असायला पाहिजे. ठीक असायला पाहिजे 1/√3. जे काही बोर्डवर लिहिलं आहे याचं एक कन्क्लुडिंग स्टेटमेंट एवढंच सांगतो की स्लोप ऑफ लाईन काढताना तुम्हाला m = tan θ आणि दुसरं लाईन जर एकमेकांना पॅरलल असेल तर त्यांचा स्लोप हा सारखाच असेल. कधी कधी तुम्हाला एका लाईनचा स्लोप दिलेला असेल प्रॉब्लेम मध्ये आणि दुसरी लाईन जर त्याला पॅरलल असेल तर सिम्पली तो जो स्लोप आहे पहिल्या लाईनचा तो स्लोप असेल दुसऱ्या लाईनचा, बिकॉज बोथ लाईन्स आर पॅरलल टू इच अदर. पॅरलल लाईनचा स्लोप हा काय असतो तर सारखाच असतो. आणि स्लोप कसा काढायचा असतो तर m = tan θ. जर इन्क्लिनेशन माहित असेल तर m = tan θ. नेक्स्ट पॉइंट, ओके, कोऑर्डिनेट ऍक्सिस घेऊ आपण x and y. x आणि y हे काय झालं आपल्यासाठी कोऑर्डिनेट ऍक्सिस. हा झाला आपल्यासाठी ओरिजिन. बघा आता सपोज ही एक लाईन काढली आपण, ही एक लाईन काढली, ही लाईन L1 आहे, ही काय लाईन L1 आहे, ही लाईन L1 आहे, L1 आणि याला दुसरी लाईन एक परपेंडिक्युलर काढली. काय काढली, परपेंडिक्युलर. दुसरी लाईन काढली जे की या L1 ला परपेंडिक्युलर असेल, बरोबर आहे. मग दुसरी लाईन काढताना सपोज अशी एक मी लाईन काढली, अशी एक लाईन काढली. ठीक आहे, या लाईनला काय म्हणतो मी L2 म्हणतो, या लाईनला काय म्हणतो L2. ठीक आहे. आता बघा लाईन्स L1 and L2 are perpendicular to each other. ह्या लाईन एकमेकांना परपेंडिक्युलर आहे. ह्या लाईन एकमेकांना काय परपेंडिक्युलर आहे. ओके. आता बघा हे जी लाईन L1 आहे जेव्हा राईट हँड साइड कडे आपण मूव्ह होऊ तर L1 लाईन कशा रायझिंग आहे तर नो डाऊट याचा जो स्लोप असेल हा स्लोप काय असेल, पॉझिटिव्ह असेल. काय असेल, पॉझिटिव्ह असेल. ही जी लाईन आहे L2 आपण इकडे येत असताना जसं जसं समोर जातो L2 तशी तशी काय आहे खाली येत आहे, बरोबर आहे. तर या लाईनचा जो स्लोप आहे हा स्लोप कसा असतो, निगेटिव्ह. ठीक आहे. दुसरा एक महत्वाचा की ह्या ज्या दोन लाईन आहे ह्या एकमेकांना परपेंडिक्युलर, ह्या लाईन एकमेकांना परपेंडिक्युलर. ओके, ह्या ज्या लाईन आहे ह्या लाईन एकमेकांना परपेंडिक्युलर आहे, आर परपेंडिक्युलर टू इच अदर. L1 and L2 आर परपेंडिक्युलर टू इच अदर. से M1 and M2 are slopes of two lines L1 and L2 respectively. म्हणजे M1 जो आहे M1 हा स्लोप झाला L1 या लाईनचा आणि M2 हा स्लोप झाला L2 या लाईनचा. M1 and M2 are the slope of two lines. See the next property and an important point. If the lines are perpendicular to each other, then M1 into M2 is equal to -1. M1 into M2 is equal to -1. Product of two slope is equal to -1. आता बघा पुढचा आणि महत्वाचा, ही जी लाईन L1 आहे, ही जी लाईन L1 आहे. ठीक आहे. या L1 ने केलेला अँगल समजा पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस सोबत केलेला अँगल काय 30 डिग्री आहे. मग मला सांगा तुम्हाला M1 काढता येते, M1 काढता येते म्हणजे ही जी लाईन L1 आहे या लाईनने केलेला जो अँगल आहे कोणासोबत पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस सोबत किती 30 डिग्री. मग या लाईनचा जर स्लोप काढायचा असेल तर M1 is equal to tan of 30 डिग्री. M1 is equal to काय आला पाहिजे 1/√3. काय आला पाहिजे 1/√3 याला पाहिजे M1. आता मला सांगा L2 ही याला परपेंडिक्युलर आहे, कोणाला L1 ला. असं जर असेल आणि तुम्हाला M2 काढायचा आहे तर सिम्पली इफ L1 and L2 are perpendicular to each other then the product of slopes is equal to -1. सो हा जो M1 आहे या M1 च्या जागी आपण व्हॅल्यू टाकणार किती 1/√3. ठीक आहे. इंटू M2 is equal to -1.
m2 इज इक्वल टू काय होईल, जो 1 अपॉन √3 √3 कडे डिनॉमिनेटर मध्ये इकडे जाताना न्यूमरेटर मध्ये जाते, आन्सर आला पाहिजे मायनस 1 ला मल्टिप्लिकेशन मध्ये √3 तर मायनस √3. दुसऱ्या लँग्वेज मध्ये सांगतो मी, जर नो डाऊट लाईन जर पॅरलल असेल ना तर स्लोप सारखाच असतो. लाईन जर पॅरलल असेल तर स्लोप हा सारखाच असतो, बरोबर. पण लाईन जर परपेंडिक्युलर असेल, नंबर 1 प्रोडक्ट ऑफ टू स्लोप्स इज इक्वल टू -1. नंबर 2 एका लाईनचा जर स्लोप तुम्हाला माहित आहे, या लाईनचा माहित आहे सपोज 1/√3 आहे, तर दुसऱ्या लाईनचा माहित आहे काय, याचा निगेटिव्ह रेसिप्रोकल. म्हणजे हा जर प्लस 1/√3 आहे तर या लाईनचा स्लोप रेसिप्रोकल घ्या, उलट करा, म्हणजे √3 वरती जाईल, 1 खाली लिहिणार नाही. आणि हा जर पॉझिटिव्ह असेल तर हा काय असेल, निगेटिव्ह, -√3. बघा डायरेक्टली काय भेटला, निगेटिव्ह रेसिप्रोकल. बरं, दुसरं एक्झाम्पल घेऊ आपण. सपोज L1 and L2 are two lines perpendicular to each other. एकमेकांना कशा परपेंडिक्युलर, कोण लाईन, न्यू एक्झाम्पल, ठीक आहे. इफ स्लोप ऑफ L1 is -2/3, then what is slope of L2. मग आपल्याला स्लोप काढायचा आहे, कशाचा काढायचा आहे, L2 चा स्लोप काढायचा आहे, ठीक आहे. दिस इज द प्रॉब्लेम. हे आपल्याला एक प्रॉब्लेम दिलेला आहे की टू लाइन्स L1 and L2 are two lines perpendicular to each other. If slope of L1 is -2/3, then what is the slope of L2? L2 means line second. ठीक आहे. सिंपली बघा, तुम्ही काय लिहू शकता, as lines are perpendicular to each other, if m1 is the slope of L1, m2 is the slope of L2, you can write down m1 into m2 is equal to -1. दोन लाईनचा m1 into m2 is equal to -1. Why? Because lines are perpendicular to each other. मग याच्यामध्ये m1 ची व्हॅल्यू टाका, किती टाका, -2/3 into m2 is equal to -1. काय होईल, -2/3 च्या मल्टिप्लिकेशन मध्ये इकडे त्यांना 3 वर जाईल, 2 खाली येईल, मायनस कॅन्सल. m2 ची व्हॅल्यू, m2 जो आहे तो किती आला पाहिजे, 2 इकडे न्यूमरेटर मध्ये, इकडे त्यांना डिनॉमिनेटर मध्ये, 3 इकडे डिनॉमिनेटर मध्ये, इकडे न्यूमरेटर मध्ये, m2 ची व्हॅल्यू 3/2, मायनस प्लस होईल किंवा मायनसचा कॅन्सल. डायरेक्टली पाहणं काय होतं, जर दोन लाईन एकमेकांना परपेंडिक्युलर आहे ना तर सिंपली दोघांचा प्रॉडक्ट -1 तर येते. पण तुम्हाला डायरेक्टली स्लोप लिहायचा असेल तर काय करायचं, याचा रेसिप्रोकल घ्यायचा. रेसिप्रोकल घेताना काय करायचं, न्यूमरेटर मध्ये 2 आहे ना तर डिनॉमिनेटर मध्ये 2 लिहा, ठीक आहे. डिनॉमिनेटर मध्ये 3 आहे तर न्यूमरेटर मध्ये 3 लिहा, आणि हा जर निगेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह, काय 3/2. इथे तर काय आला 3/2. So, if two lines are perpendicular to each other and you know the slope of one line, then slope of the another line will be negative reciprocal. म्हणजे रेसिप्रोकल घ्या, ओके, आणि साइन चेंज करा. निगेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह घ्या, पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह घ्या. सपोज असं दोन लाईन आहे, दोन लाईन ज्याचे एकमेकांना परपेंडिक्युलर आहे, ठीक आहे. आणि याच्यापैकी जर एकाचा स्लोप हा जर सपोज -1/3 आहे, तर दुसऱ्या लाईनचा स्लोप जर L1 आणि L2 एकमेकांना परपेंडिक्युलर असेल तर काय करा, निगेटिव्ह रेसिप्रोकल घ्या. हा 3 वर लिहा, 1 खाली लिहिल्याने फरक पडणार नाही. हा निगेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह घ्या, काय असेल पॉझिटिव्ह घ्या, ठीक आहे. असंच दोन लाईन आहे, परपेंडिक्युलर आहे. एका लाईनचा जो स्लोप आहे तो सपोज आपण म्हणू की लाईक 2 आहे, किती आहे, 2 आहे. मग दुसऱ्या लाईनचा स्लोप किती, जे की दुसरी लाईन याला परपेंडिक्युलर आहे, दुसऱ्या लाईनला. इफ द स्लोप ऑफ फर्स्ट लाईन इज 2, मग रेसिप्रोकल घ्या. याच्या खाली तर काय नाही, म्हणजे 1 आहे, हा 1 वरती जाईल, 2 खाली, हा पॉझिटिव्ह आहे, हा निगेटिव्ह, म्हणजे -1/2. अशा प्रकारे दोन लाईन्स एकमेकांना परपेंडिक्युलर असतात, त्यांच्या स्लोपचा प्रोडक्ट हा -1 असतो. ही प्रॉपर्टी आपल्याला भरपूर ठिकाणी यूज करावी लागेल. आणि जर दोन लाईन पॅरलल असेल, आणि दुसरं सपोज L1 and L2 are parallel lines, parallel आहे. and slope of L1 is m1 is equal to suppose 1/2, then
slope of the another line m2 also equal to 1 by 2 because if the lines are parallel lines have the same slope. Parallel lines have the same slope. किंवा लाईन्स तेव्हाच पॅरलल असतात जेव्हा दोघांचा स्लोप हा सारखा असतो. तुम्हाला म्हटलं की शो दॅट टू लाईन्स आर पॅरलल टू इच अदर, तर सिम्पली तुम्हाला दोन लाईनचा स्लोप जर सारखा येत असेल तर तुम्ही म्हणा की दोन लाईन काय एकमेकांना पॅरलल. तुम्हाला म्हटलं की शो दॅट टू लाईन्स आर परपेंडिक्युलर टू इच अदर, तर दोन लाईनचे स्लोप काढा आणि त्यांचा प्रोडक्ट हा -1 काढा. -1 येत असेल तर तुम्ही म्हणाल की नाही ह्या दोन लाईन्स एकमेकांना परपेंडिक्युलर आहे. समजलं काय म्हटलं मी? दोन शो दॅट टू लाईन्स आर पॅरलल आहे बरोबर ना. दोन लाईन ह्या एकमेकांना पॅरलल आहे. याचा अर्थ तुम्ही काय करा, या लाईनचा स्लोप काढा, या लाईनचा स्लोप काढा, स्लोप सारखा दाखवा आणि लिहा की ॲज m1 इज इक्वल टू m2 दिस टू लाईन्स आर पॅरलल टू इच अदर. तुम्हाला म्हटलं की शो दॅट टू लाईन्स आर परपेंडिक्युलर टू इच अदर. टू लाईन्स आर परपेंडिक्युलर टू इच अदर. मग काय करायचं, एका लाईनचा स्लोप काढायचा m1, दुसऱ्या लाईनचा स्लोप काढायचा m2. दोघांचा प्रोडक्ट घ्या, m1 चा आणि m2 चा प्रोडक्ट घ्या. m1 m2 काय स्लोप ऑफ टू लाईन्स तो -1 येत असेल तर घ्या की ॲज m1 into m2 is equal to -1, two lines are perpendicular to each other. Now see, there are 2 points given, 2 points. One point whose coordinates are x1 y1, another point x2 y2. See, suppose this is a point and this is b point. A x1 y1 and b x2 y1 are 2 points on a given line, ठीक आहे. काय ते दोन पॉइंट्स आहे ऑन अ गिवन लाईन, x1 y1 x2 y2 त्याचे कोऑर्डिनेट्स आहे. a चे कोऑर्डिनेट्स x1 y1 आहे, b चे कोऑर्डिनेट्स x2 y2. आणि अशा वेळी जर म्हटलं की आपल्याला काय काढा, स्लोप काढा, स्लोप. अशा वेळी स्लोप m कसा काढला जातो? स्लोप m इज इक्वल टू डिफरन्स इन y कोऑर्डिनेट्स अपॉन डिफरन्स इन x कोऑर्डिनेट्स. ठीक है. m is equal to difference in y coordinate, y2 minus y1. You can write down y2 minus y1 upon difference in x coordinate x2 minus x1. जर घेताना हा जर y2 minus y1 घेतला तर हा सुद्धा x2 minus x1 घ्यावा लागेल. किंवा तुम्ही याला असे लिहू शकता, डिफरन्स इन y कोऑर्डिनेट y1 minus y2, मग y1 जर पहिले घेतला तर अपॉन डिफरन्स इन x कोऑर्डिनेट घेताना x1 minus x2. आन्सर सेम मिळेल. आन्सर काय मिळेल? सेम मिळेल. बघा काय म्हटलं, जर इफ यू नो द two points on a given line and you have to find the slope, then difference in y coordinates upon difference in x coordinate, y2 minus y1 upon x2 minus x1, y2 minus y1 upon x2 minus x1. This is an important formula. हा एक महत्त्वाचा फॉर्म्युला. नो डाउट ही जी लाईन आहे या लाईनचा जर स्लोप दिलेला असेल, स्लोप जर तुम्हाला माहित असेल तर तुम्ही इन्क्लिनेशन अँगल दिलेला असेल तर स्लोप डायरेक्टली काढू शकता. m is equal to tan theta. नो डाउट हा एक फॉर्म्युला आहे स्लोप काढण्याचा. आणि दुसरा हा फॉर्म्युला तेव्हा यूज करायचा स्लोप काढण्यासाठी जर तुम्हाला माहित आहे, काय माहित आहे, two points on a given line, then you can use this formula to calculate the slope of a line. So slope m is equal to tan theta as well as slope m is equal to, keep in mind, rather than y2 minus y1 and x2 minus x1 पेक्षा difference in y coordinates upon difference in x coordinates. बघा आता कन्सेप्ट समजण्यासाठी काही बेसिक प्रॉब्लेम इथे दिलेला आहे. फाइंड द स्लोप ऑफ द लाइन whose inclination is 60 degree. मग सिंपली स्लोप काढायचा असेल तर स्लोप m is equal to tan theta. हा जो थीटा आहे, हा थीटा म्हणजे काय असते, इन्क्लिनेशन असते. म्हणजेच काय, टॅन इन्क्लिनेशन आहे 60 डिग्री, टॅन 60 ची व्हॅल्यू, टॅन 45 किती, टॅन 60 किती, √3. हा झाला स्लोप.
हा झाला स्लोप. ओके. अनदर प्रॉब्लेम, फाइंड द स्लोप ऑफ द लाइन. स्लोप ऑफ द लाइन विच पासेस थ्रू, जे पास होत आहे लाईन, एक पॉईंट दिला त्या लाईनवरचा A24 आणि दुसरा दिलेला B57. मग मला सांगा, जर या लाईनचा जर स्लोप काढायचा असेल, ठीक आहे, या प्रॉब्लेमचं सोल्युशन घेऊ आपण. ठीक आहे, एक पॉईंट आहे ए 24, दुसरा पॉईंट आहे बी किती 57. काय काढायचा? स्लोप काढायचा अशा लाईनचा की जी लाईन पास होत आहे A24 मधून आणि B57, म्हणजे हे दोन, ती लाईन या दोन पॉईंट मधून पास होत आहे, म्हणजे हे दोन पॉईंट त्या लाईनवर आहे. मग स्लोप m इज इक्वल टू डिफरन्स इन y कोऑर्डिनेट्स 4 आणि 7. एकतर तुम्ही 4 - 7 लिहा किंवा 7 - 4 लिहा. 7 - 4 लिहू आपण. ठीक आहे, 7 - 4 अपॉन डिफरन्स इन x कोऑर्डिनेट. x कोऑर्डिनेट काय 5 आणि 2. जर तुम्ही 7 - 4 केला तर खाली लिहायला पाहिजे 5 - 2. 7 - 4 म्हणजे किती 3. 5 - 2 म्हणजे किती 3. बरोबर आहे. इज इक्वल टू 1. इज इक्वल टू स्लोप काय लावा, त्याच लाईनचा स्लोप दुसरा प्रकार. ठीक आहे, ऑर m इज इक्वल टू वरती काय पाहिजे डिफरन्स इन y कोऑर्डिनेट. डिफरन्स इन y कोऑर्डिनेट घेताना जर सपोज तुम्ही 4 - 7 केला, इकडे गेले 4 - 7, तर खाली डिफरन्स इन x कोऑर्डिनेट घेताना सुद्धा तुम्हाला 2 - 5 करायचं आहे. 2 - 5. 4 - 7 किती -3. 2 - 5 किती -3. मायनस काय व्हायला पाहिजे कॅन्सल. 3/3. आन्सर काय आला 1. अरे लाईन जर तीच असेल तर त्या लाईनचा स्लोप सारखाच यायला पाहिजे. फक्त प्रोसिजर समजून घ्या. तुम्ही जर y कोऑर्डिनेट घेताना याच्यामधून हा y कोऑर्डिनेट, हा b चा y कोऑर्डिनेट काय 7, a चा y कोऑर्डिनेट काय 4. 7 - 4 तर खाली घ्यायला लागेल 5 - 2. ओके. y कोऑर्डिनेट मध्ये डिफरन्स घेताना तुम्ही जर 4 - 7 घेता तर खाली मग 2 - 5 घ्या. ओके. स्लोप काय आला पाहिजे सेम यायला पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर हे प्रॉब्लेम हे जे आहे हे आपण सोल्युशन दिलेलं हे लिहिलं 2चं. आता 3 नंबरचं एक बेसिक प्रॉब्लेम, फाइंड द स्लोप ऑफ द लाईन विच पासेस थ्रू ओरिजिन. ओरिजिन म्हणजे काय 0 0. ओरिजिन म्हणजे काय 0 0 अँड द पॉईंट A -4 4. म्हणजे पुन्हा तुम्हाला दोन पॉईंट दिलेला आहे. एक ओरिजिन दिलेला आहे 0 0, दुसरा पॉईंट दिलेला -4 4. बरोबर. तुम्हाला काय पाहिजे स्लोप पाहिजे. स्लोप काढताना वरती काय पाहिजे डिफरन्स इन y कोऑर्डिनेट. डिफरन्स इन y कोऑर्डिनेट याचा 4 आहे याचा 0 आहे. बरोबर. 4 - 0 4 - 0. तर खाली डिफरन्स इन x कोऑर्डिनेट -4 -0. बरोबर. 4 मधून 0 मायनस केला तर 4च यायला पाहिजे. -4 मधून 0 मायनस केला तरी -4च यायला पाहिजे. 4/4 म्हणजे 1. पण येथे हा पॉझिटिव्ह आहे, हा निगेटिव्ह आहे. आन्सर आपला काय आला पाहिजे निगेटिव्ह. स्लोप काय आला पाहिजे -1. स्लोप काय आला पाहिजे -1. तर अशा प्रकारे आपल्याला स्लोप ऑफ लाईन्स काढता येतात. जर आपल्याला एक तर इन्क्लिनेशन माहीत असायला पाहिजे, काय माहीत असायला पाहिजे इन्क्लिनेशन माहीत असायला पाहिजे, किंवा त्या लाईनवरचे फाइंड द स्लोप ऑफ द लाईन. त्या लाईनवरचे दोन पॉईंट जसे AB आहे आणि थर्ड प्रॉब्लेममध्ये ती जी लाईन आहे ती पास होता ओरिजिन म्हणजे 0 0 आणि A पॉईंट म्हणजे पुन्हा या लाईनवरचे दोन पॉईंट माहीत आहे. जर माहीत असेल तर नक्कीच आपल्याला स्लोप ऑफ लाईन काढता येतो. ठीक आहे. नेक्स्ट आणि इम्पॉर्टंट पॉईंट पुन्हा अँगल बिटवीन इंटरसेक्टिंग लाईन्स. इंटरसेक्टिंग लाईन्स बघा पाहिजे आहे कंडिशन्स काय आपल्याला दिलेल्या आहेत. त्या कंडिशननुसार आपण पुढे थोडा जाण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा ज्या कंडिशन्स आहेत. ठीक आहे. अँगल काढायचा इंटरसेक्टिंग लाईन. सपोज हा आपल्यासाठी एक्स ॲक्सिस आणि हा आपल्यासाठी काय तर वाय ॲक्सिस आहे. ठीक आहे. वाय ॲक्सिस आहे. इंटरसेक्टिंग लाईन एक लाईन सपोज मी अशा प्रकारे काढली. सपोज दिस इज अ वन लाईन. ठीक आहे. दिस इज वन लाईन. ओके. लाईन L1. दुसरी एक लाईन काढली मी, दुसरी एक लाईन काढली. ठीक आहे. ही झाली सपोज लाईन L2. आता बघा L1 आणि L2 काढला, ह्या एकमेकांना परपेंडिक्युलर नाही असं आपण कन्सिडर करू. तर ह्या ज्या दोन लाईन आहे, या दोन लाईन मधला अँगल सपोज थीटा आहे. आता बघा काय म्हटलं थीटा इज द ॲक्यूट अँगल बिटवीन टू लाईन्स. सपोज आपण या ठिकाणी असं कन्सिडर करू की इफ थीटा इज द ॲक्यूट अँगल, ॲक्यूट लेस दॅन 90 डिग्री, ॲक्यूट अँगल between two lines, then सी फॉर्म्युला काय म्हणतो
देन tan theta इज इक्वल टू ठीक है मॉड ऑफ m1 माइनस m2 अपॉन 1 प्लस m1 इंटू m2. खूप महत्वाचा फॉर्म्युला आहे. पुढे जेव्हा जाल त्यावेळेस खूप महत्वाचा फॉर्म्युला आहे. tan theta इज इक्वल टू मॉड ऑफ m1 मायनस m2 अपॉन 1 प्लस m1 इंटू m2. म्हणजे वरते दोन जे स्लोप आहेत त्याचा डिफरन्स आहे आणि खाली 1 प्लस दोन स्लोपचा प्रोडक्ट आहे. दोन स्लोपचा प्रोडक्ट. तर अशा प्रकारे आपल्याला हा थिटा सुद्धा काढता येते. पण केव्हा जर सपोज m1 हा l1 या लाईनचा स्लोप आहे आणि हे जी l2 लाईन आहे याचा स्लोप काय आहे m2 आहे. वेअर m1 इज द स्लोप ऑफ लाईन l1, m2 इज द स्लोप ऑफ लाईन l2. आणि या ठिकाणी थिटा हे लाईनचे इन्क्लिनेशन नाही आहे. थिटा आपण ह्या ज्या दोन लाईन आहे ह्या ज्या दोन लाईन एकमेकांना इंटरसेक्ट करता या पॉइंटला या दोन लाईन मधला तो काय आहे ॲक्यूट अँगल आहे. आता हे समजण्यासाठी एक बेसिक एक्झाम्पल इथे घेतलेलं आहे. एक्झाम्पल फाइंड द ॲक्यूट अँगल बिटवीन लाईन्स हॅव्हिंग स्लोप दिलेला आहे 3 आणि -2. 3 आणि -2 काय स्लोप आहे. मग सोल्युशन लेट m1 and m2 be the slope of two lines. Hence m1 is equal to 3 and m2 is equal to -2. ठीक आहे. काय करायचं फाइंड द ॲक्यूट अँगल. म्हणजे नो डाऊट आपल्याला सपोज हा थिटा काढायचा. काय काढायचा थिटा. फॉर्म्युला म्हणतो tan theta is equal to mod of m1 minus m2 upon 1 plus m1 into m2. No doubt. tan theta is equal to mod of m1 ची व्हॅल्यू किती आहे 3. ओके. मायनस हा जो m2 आहे m2 किती आहे -2 अपॉन 1 प्लस m1 किती आहे 3 इंटू m2 किती आहे तर हा -2. ओके. tan theta इज इक्वल टू मॉड ऑफ ठीक आहे 3 मायनस ऑफ -2 +2 झाला आणि इथे हा 3 + 2 म्हणजे काय झाला 5 झाला. ठीक आहे. 3 + 2 म्हणजे या ठिकाणी हा झाला 5. कसा हा 3 ब्रॅकेट मध्ये -2 बाहेर मायनस आता हा झाला +2. 3 + 2 म्हणजे 5 अपॉन 1. आता हा 3 - 2 म्हणजे काय झाला -6 झाला. 3 मल्टिप्लाइड बाय -2 -6 आणि हा 1 ॲज इट इज. 3 मल्टिप्लाइड बाय -2 म्हणजे -6 झाला. 1 - 6 म्हणजे खाली काय आला पाहिजे -5. 1 - 6 म्हणजे खाली आला पाहिजे -5. ठीक आहे. आणि थोडंसं व्यवस्थित तुम्ही लक्ष द्याल की आपण जो थिटा आहे हा थिटा कशा प्रकारे आपण या ठिकाणी काढणार आहे. ठीक आहे. लेट मी ॲडजस्ट द कॅमेरा फर्स्ट. ओके. सो tan theta इज इक्वल टू मॉड 5 अपॉन -5. 5 भाग दिला तर 1 चा पण -1. ओके. tan theta इज इक्वल टू -1. ठीक आहे. आता बघा थोडंसं tan theta इज इक्वल टू बघा मॉड ऑपरेशन जेव्हा आपण टाइप्स ऑफ फंक्शन त्याच्यामध्ये मॉड्युलस फंक्शन आपण घेतलं होतं. मॉड बघा मॉड ऑफ 5 असेल आणि मॉड ऑफ -5 सुद्धा 5 असेल. म्हणजे मॉड घेताना आपण फक्त मॅग्निट्यूडचा विचार करतो. मॉडमध्ये जर +5 असेल तरी 5, मॉडमध्ये -5 असेल तरी 5, मॉडमध्ये -3 असेल तरी आपण त्याला 3 लिहिणार मॉड काढल्यानंतर आणि मॉडमध्ये जर +3 असेल तरी आपण त्याला 3 लिहिणार. आता या ठिकाणी मॉडमध्ये काय -1 आहे. मॉड ऑपरेशन जर काढलं तर या ठिकाणी यायला पाहिजे +1 आणि मला सांगा tan थीटा हा जो थीटा आहे या थीटाची व्हॅल्यू किती असली ॲक्यूट अँगल म्हणजे <90 डिग्री. <90 डिग्रीचा असा कोणता अँगल आहे की ज्याचा tan घेतला की 1 भेटते. नो डाऊट थीटा हॅज टू बी 45. हेस थीटा इज इक्वल टू tan इनव्हर्स ऑफ 1 आणि हा जो थीटा आहे हा थीटा असायला पाहिजे 45 डिग्री. आपल्याला म्हटलं होतं की फाइंड द ॲक्यूट अँगल बिटवीन द लाईन्स हॅव्हिंग स्लोप 3 and -2. तर अशा वेळेस बघा tan थीटाचा फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा आहे मॉड ऑफ m1 - m2 अपॉन 1 प्लस m1 इंटू m2. बरोबर आहे. आता हे जे बेसिक आहे या बेसिकमध्ये आपण काय शिकलो ते सर्व मी तुम्हाला एकदा रिवाइज करून देतो. म्हणजे हे जे पॉईंट्स आहेत हे पॉईंट जर तुम्हाला समजले असेल तर तुम्हाला
बरोबर हे सर्व चॅप्टरमध्ये लावता आलं पाहिजे. ठीक आहे. नंबर 1, if two lines are parallel, then m1 is equal to m2. म्हणजे दोन्ही लाईनचा स्लोप हा सेम असायला पाहिजे. टू लाईन जर पॅरलल असेल तर. if two lines are perpendicular, two lines are perpendicular, तर साइड तुम्ही perpendicular पूर्ण वर्ड लिहा, then you can write down m1 into m2 is equal to -1. तुम्हाला हे सांगितलं की एका लाईनचा जर स्लोप माहिती असेल, दोन लाईन परपेंडिक्युलर आहे, एकाचा स्लोप जर -5 असेल तर दुसऱ्याचा स्लोप किती असेल तर आता रेसिप्रोकल 1/5 मायनस आहे तर पॉझिटिव्ह. बरोबर आहे. 1/5 बरोबर आहे. आणि पहा ना, मग एकाचा स्लोप -5 आहे, दुसऱ्याचा 1/5 आहे. 5 कॅन्सल होऊन जाते आणि बरोबर दोघांचा प्रोडक्ट, दोन स्लोपचा प्रोडक्ट किती येतो? -1 येतो. किती येतो? -1 येतो. ठीक आहे. m1 into m2 is equal to -1. Okay. Third, if theta is the inclination, then slope m is equal to tan theta. Then slope m is equal to tan theta. Number 4, x1 y1 and x2 y2 are 2 points on a given line, then slope m is equal to difference in y coordinates upon difference in x coordinate. y2 minus y1 so upon x2 minus x1. जर तुम्ही लिहिलं y1 minus y2 तर खाली यावं लागेल x1 minus x2. ओके. हा 4th पॉइंट. आणि 5th पॉइंट जो आपण पाहिला, जर दोन इंटरसेक्टिंग लाईन्स असेल, आहे, त्याच्यामधला अँगल आपल्याला जर काढायचा असेल, तो जर थीटा असेल तर tan थीटा इज इक्वल टू मॉड ऑफ m1 minus m2 upon 1 plus m1 into m2. हे बेसिक आतापर्यंत आपले कव्हर झाले, की आपल्याला पुढच्या पार्टमध्ये सर्व अप्लाय करायचे आहे. सो आय होप इथपर्यंत बऱ्यापैकी तुम्हाला समजलं असेल. नेक्स्ट प्रॉब्लेम. if the angle between two lines is 45 degree. If the angle between two lines, angle made by line ने दोन लाईन मधला अँगल 45 डिग्री आहे, म्हणजे आपल्याला हा थीटा दिलेला आहे 45 डिग्री. स्लोप ऑफ ज्या दोन लाईन आहे, ज्या दोन लाईन मधला आपल्याला काय दिलेला अँगल दिलेला आहे, त्याच्यापैकी स्लोप ऑफ वन ऑफ द लाईन्स इज 1/2. म्हणजे एका लाईनचा स्लोप किती 1/2 आहे. म्हणजे आपल्याला हा m1 दिलेला आहे किती 1/2. फाइंड द स्लोप ऑफ द अदर लाईन. दुसऱ्या लाईनचा आपल्याला काय करायचं, स्लोप काढायचा आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं, हा m2 काढायचा. बरोबर आहे. मग जर आपल्याला हा अँगल माहिती आहे, अँगल बिटवीन टू लाईन्स माहिती आहे, तर आपला फॉर्म्युला सांगा पाहिजे. जो फॉर्म्युला आहे tan थीटा इज इक्वल टू मॉड ऑफ m1 मायनस m2 अपॉन 1 प्लस m1 इंटू m2. हा फॉर्म्युला माइंडमध्ये ठेवावाच लागेल. tan ऑफ थीटा, थीटाची व्हॅल्यू किती दिलेली आहे 45. tan ऑफ 45 डिग्री इज इक्वल टू मॉड ऑफ ओके. आपल्याला m2 काढायचा, m1 दिलेला आहे. m1 किती आहे 1/2 मायनस m2 ओके अपॉन 1 प्लस m1 दिलेला आहे. हा m1 दिलेला आहे. m1 किती आहे 1/2 इंटू हा m. ठीक आहे. पुढचा पार्ट आपण इकडे सॉल्व करू. tan 45 ची व्हॅल्यू किती आहे 1. tan 45 ची व्हॅल्यू आहे 1 इज इक्वल टू इकडे हे मॉडमध्ये. बघा आता हे सॉल्व करताना हा 1/2 आहे. 2 याला मल्टिप्लिकेशन मध्ये गेला तर काय आलं पाहिजे 1 मायनस m2. बरोबर. हा 2 इकडे गेला, पण याचा आता डिनॉमिनेटर किती होऊन जाईल 2 होऊन जाईल. किती होऊन जाईल मला सांगा 1/2 मायनस m2 च्या खाली काही नाही म्हणजे 1 आहे. डिनॉमिनेटरचं मल्टिप्लिकेशन करा. 2 मल्टिप्लाइड बाय 1 म्हणजे 2. 1 मल्टिप्लाइड बाय 1 मायनस 2 मल्टिप्लाइड बाय m2 म्हणजे हा 2m2. आपण 2 मल्टिप्लाय केलं वाटतं बरोबर. आपण हे स्टेप करून पाहिजे तर या ठिकाणी -2m2 याला पाहिजे. ठीक आहे. -2 आणि हा m2 2 हा सफिक्स आहे. ओके. हा डिनॉमिनेटर किती 2. त्यानंतर
खाली बघा असंच हा 2 मल्टिप्लाइड बाय 1 म्हणजे हा होऊन जाईल 2 बरोबर. 2 इकडे गेला प्लस m2 ॲज इट इज प्लस काय प्लस m2 आणि याच्या खाली यायला पाहिजे हा 2 बरोबर. 2 2 कॅन्सल. ठीक आहे. 1 इज इक्वल टू 1 मायनस 2m2 अपॉन खाली राहायला पाहिजे 2 प्लस m2. आता स्टेप महत्वाची. हा 2 2 कॅन्सल झाला. सिम्पली तुम्ही तर डायरेक्ट असे लिहू शकता 1 मायनस 2m2 अपॉन 2 प्लस m2 बट तुम्ही असे कन्सिडर करू शकता की न्यूमरेटरला 2 ने मल्टिप्लाय करा तर डिनॉमिनेटरला सुद्धा 2 ने मल्टिप्लाय करा. 2 ने मल्टिप्लाय करता हा 2 2 कॅन्सल होऊन 1 राहिला. 2 ने मल्टिप्लाय करता 2m2 झाला. 2 ने याला मल्टिप्लाय करा 2 मल्टिप्लाइड बाय 1 म्हणजे 2 प्लस 2 ने याला मल्टिप्लाय करा हा 2 कॅन्सल करून हा m2 असाही विचार करतात. या ठिकाणी बघा 1 मायनस 2m2 अपॉन 2 प्लस m2 हा जो मॉड आहे ठीक आहे. याचा मॉड ऑफ धिस इज इक्वल टू 1. पण मला सांगा याचा आन्सर हा जो मॉड ऑफ समथिंग ही जी टर्म आहे ठीक आहे याचा आन्सर 1 येत आहे. तर महत्वाचं म्हणजे त्या मॉडमध्ये -1 असला काय असला -1 असला तरी आन्सर 1 येते आणि त्याच्यामध्ये मॉड ऑफ +1 असला तरी आन्सर काय येते 1 येते. बरोबर. बाहेर 1 इज इक्वल टू 1 आहे ना 1 आहे केवळ मॉडमध्ये m1 -1 राहू शकतो आणि मॉडमध्ये जे काय त्याचा आन्सर +1 राहू शकते. म्हणजे इथून दोन पॉसिबिलिटीज आहेत. पॉसिबिलिटीज बघा काय 1 मायनस 2m2 अपॉन 2 प्लस m2 1 मायनस 2m2 अपॉन 2 प्लस m2 इज इक्वल टू याच्याऐवजी -1 असला तरी चालते. -1 असला तरी मॉड ऑफ -1 +1 येते. ओके. आणि दुसरा काय पॉसिबिलिटी आहे 1 मायनस 2m2 अपॉन 2 प्लस m2 इज इक्वल टू हा +1 असला याचा आन्सर याच्याऐवजी +1 जरी असला मॉडमध्ये तरी तो 1 येतो आणि याच्याऐवजी -1 असला तरी त्याचा आन्सर काय येते +1 येते. म्हणजे मॉड काढत असताना कधीही व्हॅल्यू याचा प्लस घ्यावा लागतो आणि याचा मायनस. आता हे सॉल्व करताना 1 मायनस 2m2 ही जी टर्म आहे ही टर्म याला मल्टिप्लिकेशन मध्ये जाईल कशाला -1ला -1 याला मल्टिप्लाय करा काय होऊन जाईल हा -2 होऊन जाईल आणि हा होऊन जाईल -1 ने जर याला मल्टिप्लाय केला -m2 बरोबर आहे. -1 मल्टिप्लाइड बाय 2 -2 मायनस मल्टिप्लाइड बाय m2 म्हणजे -m2. ओके. हा -2m2. एक काम करू आपण आता या ठिकाणी हा जो 1 आहे ॲज इट इज -2 ला आपण इकडे आणलं तर +2 होऊन जाईल. इकडे ऑलरेडी 1 आहे 1 + 2 म्हणजे किती 3 इज इक्वल ठीक आहे. हा जो 2 आहे हा जो -2m2 हा इकडे आणला तर +2m2 ऑलरेडी इकडे -m2 2m2 मधून एक m2 गेला 1m2 म्हणजे m2. हेन्स याचा आन्सर जे यायला पाहिजे ते काय यायला पाहिजे तर m2 बघा हा 2 आहे 2 टाइम्स m2 हा 1 टाइम 2 मधून हा 1m2 गेला तर m2 सो m2 इज इक्वल टू 3 स्लोप ऑफ द अदर लाईन. असंच तुम्हाला हे सॉल्व करावं लागेल. ठीक आहे. हे सॉल्व मी या ठिकाणी करतो. आता 1 मायनस 2m2 इज इक्वल +1 याला मल्टिप्लाय करता हेच राहायला पाहिजे 2 प्लस m2 ठीक आहे. हा जो 2 आहे हा इकडे आणला तर तो 1 मधून -1 -2 इज इक्वल टू हे जे -2m2 ची टर्म आहे ही इकडे आणा म्हणजे +2m2 ऑलरेडी आहे +m2 1 - 2 -1 2m2 + m2 म्हणजे हा 3m2 हा m2 2 टाइम्स आहे हा m2 1 टाइम आहे म्हणजे 3 टाइम्स m2. तुम्हाला व्हॅल्यू काढायची कशाची m2 ची m2 इज इक्वल टू हा -1 3 ते मल्टिप्लिकेशन मध्ये आहे डिव्हिजन मध्ये -1/3 म्हणजे m2 जे सेकंड लाईन आहे हे सेकंड लाईनचे दोन आन्सर पॉसिबल आहे. इफ m1 इज इक्वल टू 1/2 then the slope of the line can be either m2 is equal to 3 or m2 is equal to -1/3. म्हणजे अशा दोन लाईन राहू शकतात की ज्याचा स्लोप एकतर 3 असेल किंवा -1/3 असेल की ज्या दोन लाईन
अशा लाईनसोबत ज्याचा स्लोप 1/2 आहे त्याच्यासोबत अँगल बनवू शकते 45 डिग्रीचा. हे त्याचं मिनिंग आहे. हा फॉर्म्युला आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. दोन लाईन मधला अँगल जर माहित असेल, दोन लाईन मधला अँगल बरोबर आहे, tan θ = mod of m1 - m2 upon 1 + m1 × m2. हे एक महत्त्वाची स्टेप आहे की ज्या ठिकाणी तुम्ही इकडचा मॉड काढाल आणि तुम्हाला याच्या आतमधला आन्सर पाहिजे तर तुम्ही हा जो 1 आहे हा एकदा -1 घ्या आणि एकदा हा +1 घ्यायला पाहिजे. तर हे होतं बेसिक सर्व याविषयीचं. ठीक आहे. काही डिफिकल्टी असेल तर मला मेसेज करा.